हॅलो मित्रांनो, तर तुम्ही ही कॅप्सूल पाहिले असेल किंवा यासारखे कॅप्सूल नक्कीच पाहिले असेल. तर ही आहे रेस्पिजॉय डी कॅप्सूल. ही स्मार्ट लॅबोरेटरीज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे आहे. याची 60 रुपये ही 10 कॅप्सूलची प्राईज आहे. तर ही कॅप्सूल मुख्यतः सर्दी, खोकला किंवा घशात खवखवत असेल किंवा हे तिन्ही लक्षणं सोबत असतील तर यामध्ये यूज केली जाते.